नमस्कार, मी डॉक्टर ईशाच पॅलेटमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. हे जे काय मी व्हिडिओज बनवलेत ते लेंदी झालेले आहेत, त्यामुळे ह्याच्यात छोट्या छोट्या क्लिप्स बनवून सुद्धा आपण टाकूया, जेणेकरून तुम्हाला क्विक रेफरन्सेससाठी ते बघता येतील. पण माझा आग्रह असेल जर तुम्हाला टॉपिक व्यवस्थित समजायचा असेल तर फुल व्हिडिओ सुद्धा नक्की बघा. फुल व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. दुसरं येतं ते म्हणजे की ओला खोकलामध्ये JTV नावाचं एक सिरप आहे, ते खूप छान काम करतं. जे आयुर्वेद सेवा संघ नावाचे हे आहे, संस्था आहे, त्यांचं आहे ते. तर ते पण खूप छान काम करतं JTV. तर ते सुद्धा त्याचा पण डोसाचा आहे. 2 चमचे ते 3 चमचे अडल्टमध्ये आणि लहानांमध्ये 1 चमचा 2 चमचे जास्तीत जास्त. तर असं 2 ते 3 वेळा तुम्ही दिवसातून गरम पाण्यासोबत घेऊ शकतात. तसंच ह्याच्यामध्ये ना ओल्या खोकल्यामध्ये अडुळसा सुद्धा काम करतं. अडुळसा थोडा मल्टीपर्पज कफ सिरप आहे, ते पण छान काम करतं. हा ओला खोकला आहे ना, ह्याला घरगुती अजून एक छान उपाय आहे, तो म्हणजे की आल्याचा रस, तुळशीचा रस आणि त्याच्यामध्ये मध असं घालून 1 चमचा आल्याचा रस, 1 चमचा तुळशीचा रस आणि अर्धा चमचा मध असं एकत्र करून हे मिक्सचर तुम्ही घेतलं ना, तर हे पण दिवसातून 2 ते 3 वेळा घेऊ शकता तुम्ही. हे ओल्या खोकल्यासाठी खूप छान काम करतं. बऱ्याच वेळा ज्यांना ओल्या खोकल्यामध्ये पित्ताचा अनुबंध असतो ना, त्यावेळेस मग थोडी आलं आणि तुळस हे उष्ण पडू शकतं. मग यावेळेस त्यांनी ज्येष्ठमध आणि सुंठ हे मधाबरोबर घ्यायचं, की जेव्हा ओल्या खोकल्यामध्ये पित्ताचा अनुबंध असतो, म्हणजे उष्णता वाढू नये अशासाठी म्हणून. की एक असा वेगळाच खोकला असतो की ज्याला डांग्या खोकला जो म्हणतो ना आपण, ज्याला पर्टुसिस नावाचा. तर आता पर्टुसिसचे पेशंट इतके दिसत नाहीत कारण वॅक्सिन आल्यामुळे, पण त्या टाईपचा खोकला बऱ्याच वेळा होतो की ढास लागते किंवा अशी सारखी उबळ येते. रात्रीच्या वेळेस विशेषतः खूप ढास लागते. अशा झोपल्यानंतर ज्यांना ढास लागते ना खूप, त्यांच्यासाठी हे वूपिंग कफ मिक्सचर म्हणून एक आहे, ते आयुर्वेद रसशाळेचं आहे. ते खूप छान काम करतं. अशा वेळेस थोडंसं ते उष्ण आहे, पण ज्यांची वात प्रकृती आहे किंवा वात कफ प्रकृती आहे अशामध्ये मुलांमध्ये सुद्धा हे छान काम करतं. त्यांच्यात 5 ml डोस आणि मोठ्यांमध्ये 10 ते 15 ml डोस आपण देऊ शकतो.